आपण ह्या संवत्सराच्या दिवशी काय काय करावं? पहिल्या दिवशी सकाळी उठून मंगल स्नान करावं. मंगल स्नान केल्यानंतर घरातल्या देवांना नमस्कार करावा, त्यांची पूजा करावी, ज्येष्ठांना नमस्कार करावा. त्याच्यानंतर कडुनिंबाच्या कवळ्या पानांचे चूर्ण करून ते भक्षण करावं. त्याच्यामध्ये सुद्धा त्याची जी चटणी आहे ती करताना जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जिरं घालावं, त्याच्यानंतर गूळ घालावा, मीठ घालावं आणि ते खावं. त्यामुळं आपलं आरोग्य हे सुधारतं. त्याच्यासाठी त्या पद्धतीची ती म्हणजे कडुलिंबू खावा असं सांगितलेलं आहे. आज गुढी पाडवा हिंदू कॅलेंडरनुसार आज साकून नवीन वर्ष सुरुवात जाता आणि या निमित्तानं हांव संबंध काणकोणच्या सगळ्या नागरिकांक जनतेक म्हज्या वतीन हांव शुभेच्छा दिता. आणि ह्या दिसाच्या निमित्तान हांव इतलेंच मागन की हे वर्स आसा न्ही संबंध गोंयच्या जनतेक सुखी समाधानाचें आनी समृद्धीचें वचूं दी आणि जेणे करून सगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, अन्य वेगवेगळे क्षेत्र आसात. या क्षेत्रामध्ये जे विविध जे क्षेत्रांत काम करपी जे लोक आसात तांकां काम करपाची ताकद दी. ताका एक संबंध त्या निमित्तान संबंध गोंयच्या जनतेक एक प्रकारची सामाजिक किंवा विविध क्षेत्रात काम करता आसतना ताकद मेळटा आसतना एक गोंयच्या पूर्ण समृद्धी मेळची तें हांव ह्या वेळाचेर मागता.